नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल CSK कंप्यूटर स्टडी नॉलेजमध्ये। विद्यार्थी मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती आहे बॅच नंबर 805 चे आपण क्वेश्चन पाहणार आहोत। बॅच नंबर 805 चे आपण क्वेश्चन बघणार आहोत। आणि विद्यार्थी मित्रांनो, ही मराठी 30 WPM ची MCQ क्वेश्चन आहे। आणि ही एग्जाम विद्यार्थी मित्रांनो 27 फेब्रुवारी 2023 घेण्यात आलेली एग्जामचा जो पॅटर्न आहे, जे विचारले गेलेले क्वेश्चन होतं आपल्याला, त्याचे ॲन्सर मी तुम्हाला सांगणार आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल CSK कंप्यूटर स्टडी नॉलेज या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करण्यास विसरू नका। तर विद्यार्थी मित्रांनो, चला आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात। क्वेश्चन नंबर 1 बघू शकता विद्यार्थी मित्रांनो। आपण क्वेश्चन नंबर 1 आपल्या स्क्रीनसमोर, सिंपल क्वेश्चन आहे। आय सीचा वापर कोणत्या जनरेशनमध्ये केला गेला? सिंपल क्वेश्चन आहे। ऑप्शन ए आहे फर्स्ट जनरेशन, ऑप्शन बी आहे सेकंड जनरेशन, ऑप्शन सी आहे थर्ड जनरेशन आणि ऑप्शन डी आहे फोर्थ जनरेशन। तर विद्यार्थी मित्रांनो, आयसीचा वापर कोणत्या जनरेशनमध्ये केला गेला होता? तर थर्ड जनरेशनमध्ये आयसीचा वापर केला गेला होता। ऑप्शन सी आपले राईट आन्सर आहे। LED म्हणजे काय असते? LED चा आपल्याला फुल फॉर्म सांगायचा आहे। क्वेश्चन नंबर 2, LED म्हणजे काय? तर आपले ऑप्शन आहेत लाईट इन रिंग डिस्प्ले, ऑप्शन बी आहे लाईट इमिटिंग डायोड, ऑप्शन सी आहे लाईट इमिटिंग डिस्प्ले आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी एकही नाही। तर विद्यार्थी मित्रांनो, सिंपल क्वेश्चन आहे। बहुतेक हे क्वेश्चन आपल्याला जास्त वेळा विचारलं गेलेलं नाही आहे, बट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे की LED याचा अर्थ काय असते। तर LED याचा अर्थ असते लाईट इमिटिंग डायोड। ऑप्शन बी आपले राईट आन्सर आहे। ऑप्शन बी आपले राईट आन्सर होणार आहे लाईट इमिटिंग डायोड। क्वेश्चन नंबर 3 आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनसमोरच आहे क्वेश्चन। डॅश हे ऑपरेटिंग सिस्टीम आहे। ऑपरेटिंग सिस्टीम आपल्याला सांगायचे आहे। ऑप्शन ए आहे विंडोज, ऑप्शन बी आहे लिनक्स, ऑप्शन सी आहे Mac OS आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो, ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजेच बघा, ऑपरेटिंग सिस्टीम विंडोज पण आहे, लिनक्स पण आहे, Mac OS पण आहे, म्हणजेच यापैकी सर्वच ऑपरेटिंग सिस्टीम आहेत विद्यार्थी मित्रांनो। व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, आपण नोट करून ठेवू शकता। व्हेरी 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 इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, आपल्याला माहीत पाहिजे हे क्वेश्चन। क्वेश्चन नंबर 4 आपण बघू शकता। LCD म्हणजे काय असते? LCD याचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर जे ऑप्शन बघू शकता आपण, LCD म्हणजे LED कॅमेरा डिस्प्ले, ऑप्शन बी आहे लॅन क्रिस्टल डिस्प्ले, ऑप्शन सी आहे लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी एकही नाही। तर विद्यार्थी मित्रांनो, आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले, म्हणजे ऑप्शन सी आपले राईट आन्सर होणार आहे। क्वेश्चन नंबर 5 आपल्या स्क्रीनसमोर आपण बघू शकता। क्वेश्चन नंबर 5, कम्प्युटरला व्हायरस अटॅक्सपासून डॅश प्रोग्राम्सद्वारे वाचवू शकतात? ऑप्शन ए आहे मालवेअर, ऑप्शन बी आहे अँटीव्हायरस, ऑप्शन सी आहे ॲप्लिकेशन आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी एकही नाही। तर विद्यार्थी मित्रांनो, आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे, आपले जे करेक्ट आन्सर होणार आहे ते आहे अँटीव्हायरस। कम्प्युटरला व्हायरस अटॅक्सपासून अँटीव्हायरस प्रोग्राम्सद्वारे वाचवू शकतात। इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, बट सिंपल क्वेश्चन पण आहे, दोन्ही पण आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे आणि सिंपल क्वेश्चन पण आहे विद्यार्थी मित्रांनो। जर आपण अभ्यास करत असाल तर आपल्यासाठी सिंपल क्वेश्चन आहे, जर आपण अभ्यास करत नसाल तर
थोड़ा कठिन क्वेश्चन आहे। तर विद्यार्थी मित्रांनो चला नेक्स्ट क्वेश्चन क्वेश्चन नंबर 6 बघू शकता आपण। वर्ड प्रोसेसिंग म्हणजे डॅश प्रक्रिया करणे होय। ऑप्शन ए आहे ऑन मेनू, ऑप्शन बी आहे ऑन टेक्स्ट, ऑप्शन सी आहे ऑन नंबर आणि ऑप्शन डी आहे ऑन सिम्बॉल। तर आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे ऑन टेक्स्ट। ऑन टेक्स्ट वर्ड प्रोसेसिंग म्हणजे ऑन टेक्स्ट प्रक्रिया करणे होय। वर्ड प्रोसेसिंगमध्ये आपण काय करत असतो, वर्ड प्रोसेसिंग आपण टेक्स्ट लिहितो ना वर्ड प्रोसेसिंग मध्ये, म्हणून ऑन टेक्स्ट आहे। विद्यार्थी मित्रांनो आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण, क्वेश्चन नंबर 7। एका डॉक्युमेंटचे दोन वेगवेगळे भाग स्क्रीनवर पाहण्यासाठी डॅश कमांडचा वापर केला जातो। आपले ऑप्शन आहे होम टॅब प्रिंट लेआउट, ऑप्शन बी आहे व्ह्यू टॅब विंडो ग्रुप स्प्लिट, ऑप्शन सी आहे होम टॅब पॅराग्राफ ग्रुप आणि ऑप्शन डी आहे इन्सर्ट टॅब क्विक पार्ट्स। तर विद्यार्थी मित्रांनो आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे व्ह्यू टॅब विंडो ग्रुप स्प्लिट, ऑप्शन बी आपले राईट आन्सर होणार आहे। क्वेश्चन नंबर 8 आपण बघू शकता। डॅश फक्त MS Word 2010 करता येते, फक्त MS Word 2010 करता येते आपल्याला, तर काय आपले ऑप्शन आहे स्पेलिंग चेक्स, आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए आहे स्पेलिंग चेक, ऑप्शन बी आहे चेंज फॉन्ट कलर, ऑप्शन सी आहे टाइप वर्ड आणि ऑप्शन डी आहे यापैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे यापैकी सर्व, ऑप्शन डी आपले राईट आन्सर होणार आहे यापैकी सर्व। क्वेश्चन नंबर 9 बघा। आपल्याला लागणारे वेगवेगळे फॉर्मॅटिंग त्यांना नाव देऊन डॅशमध्ये स्टोअर करू शकतो। आपले ऑप्शन आहे स्टाईल्स, ऑप्शन बी आहे डिफॉल्ट्स, ऑप्शन सी आहे फॉर्मॅट्स आणि ऑप्शन डी आहे टेम्पलेट्स। तर विद्यार्थी मित्रांनो थोडं डिफिकल्ट क्वेश्चन आहे, बट आपल्याला विद्यार्थी मित्रांनो हे जे क्वेश्चन आहे 9 नंबरचे हे थोडे डिफिकल्टच वाटेल थोडा, पण तेवढे डिफिकल्ट नाही आहे। आपण रेगुलर अभ्यास करत राहा आमचे व्हिडिओ बघून, आपल्याला काहीच क्वेश्चन कोणतेही क्वेश्चन डिफिकल्ट वाटणार नाही। विद्यार्थी मित्रांनो जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK कम्प्युटर स्टडी नॉलेज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण विद्यार्थी मित्रांनो आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहतो आणि विद्यार्थी मित्रांनो आम्ही तुमच्या भलायचेच काम करत आहोत, तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विद्यार्थी मित्रांनो ही व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, म्हणून आमच्या यूट्यूब चॅनलला विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईबसुद्धा करा। तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला लागणारे वेगवेगळे फॉर्मॅटिंग त्यांना नाव देऊन डॅशमध्ये स्टोअर करू शकतो। तर आपले ऑप्शन आहे स्टाईल्स, ऑप्शन बी आहे डिफॉल्ट्स, ऑप्शन सी आहे फॉर्मॅट्स आणि ऑप्शन डी आहे टेम्पलेट्स। तर याचे जे राईट आन्सर होणार आहे ते आहे ऑप्शन ए म्हणजे स्टाईल्स। क्वेश्चन नंबर 10 आपण क्वेश्चन नंबर 10 बघू शकता विद्यार्थी मित्रांनो आपण आपल्या स्क्रीनसमोर। MS Word 2010 झूम हे डॅश टॅबमध्ये स्थित असते। इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, आपण नोट करून ठेवू शकता। तर बघा MS Word 2010 झूम हे डॅश टॅबमध्ये स्थित असते। आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए आहे व्ह्यू टॅब, ऑप्शन बी आहे होम टॅब, ऑप्शन सी आहे रिव्ह्यू टॅब आणि ऑप्शन डी आहे इन्सर्ट टॅब। तर विद्यार्थी मित्रांनो आपले जे राईट आन्सर होणार आहे ते आहे ऑप्शन ए म्हणजे व्ह्यू टॅब, म्हणजेच MS Word 2010 झूम हे व्ह्यू टॅबमध्ये स्थित असते। नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 11।
एका वर्कबुक मध्ये 3 पेक्षा जास्त वर्कशीट असू शकतात काय? आपल्याला ट्रू फॉल्स मध्ये आंसर द्यायचे आहे। तर होय विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर आहे, हे क्वेश्चन अगदी बरोबर आहे। एका वर्कबुक मध्ये 3 पेक्षा जास्त वर्कशीट असू शकतात, बरोबर आहे। नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 12। MS Excel 2010 मध्ये टोटल फंक्शन दिलेल्या सेल्समधील संख्यांची बेरीज करते। MS Excel 2010 मध्ये टोटल फंक्शन दिलेल्या सेल्समधील संख्यांची बेरीज करते काय? ट्रू फॉल्समध्ये आपल्याला आन्सर द्यायचे आहे। तर नाही विद्यार्थी मित्रांनो, MS Excel 2010 मध्ये टोटल फंक्शन काय करते? टोटल काढते। पर आपल्याला काय विचारलं आहे की MS Excel 2010 मध्ये टोटल फंक्शन दिलेल्या सेल्समधील संख्यांची बेरीज करते काय? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, हे विधान चुकीचे आहे। बेरीज करण्यासाठी काय कोणता फंक्शन वापरला जातो? इज इक्वल टू सम या चिन्हाने सुरुवात करावी लागते, म्हणजे इज इक्वल टू या चिन्हाने सुरुवात करावी लागते। आपण जर फॉर्म्युला बारमध्ये फॉर्म्युला टाईप करत असतो तेव्हा इज इक्वल टू या चिन्हाने आपल्याला अगोदर सुरुवात करावी लागते, त्यानंतर आपल्याला सम करायचे आहे की सबस्ट्रॅक्शन करायचे आहे की मल्टिप्लिकेशन करणे आहे ते आपण करू शकतो। तर हे विधान चुकीचे आहे क्वेश्चन नंबर 12 चे। क्वेश्चन नंबर 13 आपण बघू शकता। MS Excel 2010 मध्ये फॉर्मॅट टेबल ऑप्शन कुठे असतो? आपले ऑप्शन आहे इन्सर्ट टॅब, ऑप्शन बी आहे होम टॅब, ऑप्शन सी आहे पेज लेआउट टॅब आणि ऑप्शन डी आहे डेटा टॅब। विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन, आपण नोट करून ठेवू शकता त्या क्वेश्चनला। विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन बी, म्हणजे होम टॅब। म्हणजेच MS Excel 2010 मध्ये फॉर्मॅट टेबल ऑप्शन होम टॅबमध्ये असतो। क्वेश्चन नंबर 14। ॲव्हरेज या फंक्शनमुळे रेंजमधील व्हॅल्यूजचे डॅश मिळते। आता बघा ह्या क्वेश्चनमध्ये काय आपल्याला काय विचारलं आहे ते बघा। ॲव्हरेज या फंक्शनमुळे रेंजमधील व्हॅल्यूचे काय मिळते? ॲव्हरेजच मिळणार आहे ना विद्यार्थी मित्रांनो, ॲव्हरेज विचारलं आहे तर आपल्याला काय मिळणार? ॲव्हरेज। म्हणजेच आपले ऑप्शन डी, आपले ऑप्शन करेक्ट आहे ॲव्हरेज। क्वेश्चन नंबर 15। एक्सेलमधील स्कॅटर हा एक चार्टचा प्रकार आहे का? ट्रू फॉल्समध्ये आपल्याला आन्सर द्यायचे आहे। तर विद्यार्थी मित्रांनो, होय बरोबर आहे, एक्सेलमधील स्कॅटर हा एक चार्टचा प्रकार असते, हे विधान अगदी बरोबर आहे। क्वेश्चन नंबर 16 आपण बघू शकता आपल्या स्क्रीनसमोर। नवीन स्लाइड तयार करण्यासाठी होम टॅबमध्ये डॅश टॅबचा वापर केला जातो। आपले ऑप्शन आहे, ऑप्शन ए आहे स्लाइड लेआउट, ऑप्शन बी आहे ट्रान्झिशन, ऑप्शन सी ॲनिमेशन आणि ऑप्शन डी न्यू स्लाइड। जर आपल्याला नवीन स्लाइड तयार करायची असेल तर न्यू स्लाइड याचा वापर आपण करत असतो। ऑप्शन डी आपले राईट आन्सर आहे। विद्यार्थी मित्रांनो, जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK कम्प्युटर स्टडी नॉलेज या यूट्यूब चॅनलला आपण लाईक नाही केलं असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका। क्वेश्चन नंबर 17 बघू शकता आपण। ट्रू फॉल्समध्येच आपल्याला आन्सर द्यायचे आहे। स्लाइड शो व्ह्यूचा उपयोग आपण तयार केलेल्या स्लाइड्स एका पाठोपाठ एक स्क्रीनवर पाहण्यासाठी करतो। स्लाइड शो व्ह्यूचा उपयोग आपण तयार केलेल्या स्लाइड्स एका पाठोपाठ एक स्क्रीनवर पाहण्यासाठी होतो। ट्रू फॉल्समध्ये आपल्याला आन्सर द्यायचे आहे। तर नाही विद्यार्थी मित्रांनो, हे विधान चुकीचे आहे। क्वेश्चन नंबर 18 बघू शकता आपण। क्वेश्चन नंबर 18। पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन हे सर्वसाधारणतः डॅश म्हणून वापरले जाते। इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, आपण नोट करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कारण आपल्याला परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन ठरणार आहेत, आपल्यासाठी खूप उपयुक्त क्वेश्चन ठरणार आहेत हे, म्हणून आपण नोट करून ठेवू शकता।
पॉवर पॉइंट प्रेजेंटेशन है सर्वसाधारणतः डैश म्हणून वापरले जाते। आपले ऑप्शन आहे नोट नोट आउटलाइन्स फॉर टीचर्स, ऑप्शन बी आहे प्रोजेक्ट प्रेजेंटेशन बाय स्टूडेंट्स, ऑप्शन सी आहे कम्युनिकेशन ऑफ प्लॅनिंग आणि ऑप्शन डी आहे यापैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन डी म्हणजेच यापैकी सर्व ऑप्शन आपले बरोबर आहे। क्वेश्चन नंबर 19 बघा आपल्या स्क्रीनसमोर। पॉवर पॉईंटमध्ये न्यू स्लाइड्स बटनामध्ये एकूण डॅश लेआउटचे प्रकार असतात। आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए 10, ऑप्शन बी 8, ऑप्शन सी 9 आणि ऑप्शन डी 12। तर विद्यार्थी मित्रांनो आपले जे राईट आन्सर आहे ते आहे 9। म्हणजेच पॉवर पॉईंटमध्ये न्यू स्लाइड बटनामध्ये एकूण 9 लेआउटचे प्रकार असतात। क्वेश्चन नंबर 20 बघा, तुम्ही जर स्लाइड डॅश केली तर ती स्लाइड शोच्या फुल स्क्रीनवर दाखविली जात नाही। डिफिकल्ट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, थोडं डिफिकल्ट क्वेश्चन आहे। तुम्ही जर स्लाइड डॅश केली तर ती स्लाइड शोच्या फुल स्क्रीनवर दाखविली जात नाही। आपले ऑप्शन आहे शो, ऑप्शन बी आहे क्लोज, ऑप्शन सी आहे हाईड आणि ऑप्शन डी आहे एक्झिस्ट। तर विद्यार्थी मित्रांनो याचे जे राईट आन्सर आहे ते आहे हाईड। हाईड या, तुम्ही जर स्लाइड हाईड केली तर ती स्लाइड शोच्या फुल स्क्रीनवर दाखवली जात नाही विद्यार्थी मित्रांनो। नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 21। डॅश फॉर्मॅटमध्ये डेटा पाठविण्यासाठी HTTP प्रोटोकॉल वापरला जातो। आपले ऑप्शन आहे टेक्स्ट, ऑप्शन बी आहे मेल, ऑप्शन सी आहे फाईल आणि ऑप्शन डी आहे यापैकी वरीलपैकी एकही नाही। तर याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन ए म्हणजे टेक्स्ट। क्वेश्चन नंबर 22। कम्प्युटरच्या सहाय्याने केलेला पत्र व्यवहार यालाच आपण काय म्हणतो? कम्प्युटरच्या सहाय्याने केलेला पत्र व्यवहार यालाच आपण काय म्हणतो? आपले ऑप्शन आहे जीमेल, ऑप्शन बी आहे ईमेल, ऑप्शन सी आहे एममेल आणि ऑप्शन डी आहे गुगल। सिंपल क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आले पाहिजे हे क्वेश्चन। तर विद्यार्थी मित्रांनो याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ईमेल। ईमेलच्या माध्यमातून आपण पत्र पाठवत असतो, म्हणजेच ईमेल म्हणजे बघा कम्प्युटरच्या सहाय्याने केलेला पत्र म्हणजे ईमेल होय। सिंपल क्वेश्चन आहे। क्वेश्चन नंबर 23। नेटवर्कचा फायदा डॅश हा आहे। नेटवर्कचा फायदा काय आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए लवकर डेटा ट्रान्सफर, ऑप्शन बी आहे घर बसल्या शॉपिंग, ऑप्शन सी आहे कुठूनही रिझर्वेशन करणे आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो नेटवर्कचा फायदा यापैकी सर्वच आहे, ऑप्शन डी आपले राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो। नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 24। आपण बघू शकता अनेक कम्प्युटरच्या जोडणीला नेटवर्क म्हणतात, हे आपल्याला बघायचे आहे। अनेक कम्प्युटरच्या जोडणीला नेटवर्क म्हणतात म्हणजे ट्रू फॉल्समध्ये आपल्याला ॲन्सर द्यायचा आहे। हे विधान सत्य आहे की असत्य हे आपल्याला ओळखायचे आहे। तर बघा अनेक कम्प्युटरच्या जोडणीला नेटवर्क म्हणतात का, हे विधान सत्य आहे काय, सत्य आहे की असत्य हे आपल्याला सांगायचे आहे। तर विद्यार्थी मित्रांनो अनेक कम्प्युटरच्या जोडणीला नेटवर्क म्हणतात बरोबर आहे, हे विधान अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो। लास्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 25। कम्प्युटर्समधील कम्युनिकेशन स्थापित करण्यासाठी डॅशची मदत होते। आपले ऑप्शन आहे ऑप्शन ए फायबर ऑप्टिक केबल, ऑप्शन बी आहे सॅटेलाईट, ऑप्शन सी आहे वायफाय आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व। विद्यार्थी मित्रांनो याचे जे राईट आन्सर आहे ते आहे एकदा पुन्हा आपण वाचन करूया हे क्वेश्चन। क्वेश्चन नंबर 25 लास्ट क्वेश्चन आहे। कम्प्युटर्समधील कम्युनिकेशन स्थापित करण्यासाठी डॅशची मदत होते। आपले ऑप्शन आहे फायबर ऑप्टिक केबल,
ऑप्शन बी आहे सॅटेलाइट, ऑप्शन डी आहे वायफाय आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व। तर विद्यार्थी मित्रांनो याचे जे राईट आन्सर आहे ते आहे वरीलपैकी सर्व। विद्यार्थी मित्रांनो जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल सी एस के कम्प्युटर स्टडी नॉलेजला आपण सबस्क्राईब नाही केलं असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि विद्यार्थी मित्रांना सुद्धा प्रेस करण्यास सांगा, म्हणजेच आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांचा पण फायदा होणार। तर विद्यार्थी मित्रांनो आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून आपण कमेंट करू शकता। धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो।